या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। महाराष्ट्रात 1000 लोकसंख्येमागे केवळ 0.9 इतकेच डॉक्टर आहेत। राज्यातली ही परिस्थिती पाहता 10 नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना मान्यता देण्यात आल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलंय। मुंबई महानगरात बुधवारी पावसानं दमदार हजेरी लावली असून पावसामुळे मुंबईतील रस्त्यांवरील वाहतूक आणि लोकल सेवा मंदावली होती। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वांद्रे वर्सोवा सागरी सेतूला स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं नाव देण्यात यावं आणि मुंबई ट्रान्स हार्बर लिंकला भारताचे दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी केली होती। या दोन्ही मागण्या मान्य करण्यात आल्या। मंत्रिमंडळ बैठकीत यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं। सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीच्या अध्यक्षपदी सर्वसमावेशक शिक्षक सहकार पॅनलचे प्रमुख तथा शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांची निवड झाली आहे। कणकवलीमध्ये आपत्कालीन व्यवस्थापनाची महत्त्वाची बैठक बुधवारी कणकवली तहसील कार्यालयात पार पडली। यावेळी आमदार नितेश राणे यांनी सर्व तालुक्यांमधील संबंधित विभागांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत। वंदे भारत एक्सप्रेसला सिंधुदुर्ग आणि रायगड हे 2 अतिरिक्त थांबे करावेत अशी मागणी मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली। भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी आज कुडाळ तहसीलदार अमोल फाटक व मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांना पत्र देत कुडाळ व मालवण तालुक्यातील सर्व मतदारांची मतदान ओळखपत्र आधार कार्ड सोबत लिंक करण्याची मागणी केली। आनंद दिघे यांच्या स्मरणार्थ धर्मवीर एक्सप्रेस सोडावी अशी मागणी कोकण रेल्वे प्रवासी सेवा संघाकडून करण्यात आली। असलदे डांबरेवाडी येथील शेतकरी मितेश मंगेश डांबरे यांच्या मालकीच्या 5 शेळ्या काल सायंकाळी 6 वाजता चरण्यासाठी सोडलेल्या असताना वीज वितरणच्या तुटलेल्या प्रवाहित तारेचा स्पर्श होऊन 5 शेळ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली। मुंबईहून गोव्याला जात असताना चालकाचं कारवरील नियंत्रण सुटून इन्सुरी येथील 7 जांभळीला तिरटानं धडक दिली। या अपघातात एक महिला व तिचा मुलगा जखमी झाला आहे। गोवा येथे नुकत्याच झालेल्या अखिल गोवा राज्य शूटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत सिंधुदुर्गच्या 3 नेमबाजांनी 3 सुवर्ण व 1 रौप्य पदक मिळवून तब्बल 5 पदके पटकावत राष्ट्रीय स्पर्धेतील आपली नोंद निश्चित केली। सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं विस्तारीकरण, पायाभूत सुविधा आणि रेल्वे स्टेशनवरील जास्तीत जास्त गाड्या थांबाव्यात याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग अध्यक्ष अर्चना घारेपरव यांनी आज दिल्ली येथे माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांची भेट घेत याबाबत सर्व मागण्यांचं सविस्तर पत्र दिलं। उपजिल्हा रुग्णालयातील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर यांच्या सेवानिवृत्तीनंतर रिक्त झालेल्या जागेवरती दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी व स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर एवाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे। उपजिल्हा रुग्णालयातील रक्तपेढी एका महिला तंत्रज्ञानाच्या जीवावरती सुरू होती। वारंवार मागणी करूनही पदं भरली जात नसल्यानं युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी काळी फीत बांधून निषेध आंदोलन केलं तर पद न भरल्यास जिल्हा शल्य चिकित्सकांच्या कार्यालयाबाहेर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता। त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक BS नागरगोजे यांनी तात्काळ तंत्रज्ञानाची नियुक्ती केली आहे। देवगड निपाणी महामार्गावरती असलदे दर्ग्यानजीकच्या धोकादायक वळणावरती ट्रक आणि महिंद्रा कारची समोरासमोर धडक बसून अपघात घडला। या अपघातात कारमधील 5 जण जखमी झाले आहेत। सध्या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांवरती पोलिसांनी धडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे। पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग नगरी LCBच्या विभागानं कणकवली शहरात नाथपै नगर येथील गडनदी रेल्वे ब्रिजच्या खाली गांजा विक्री करणाऱ्या तिघांना LCBच्या पथकानं रंगेहात पकडलं आहे। वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना मुंबईच्या वतीनं कोकण रेल्वे मार्गावरती जादा गणपती स्पेशल रेल्वे सोडण्याची मागणी केली आहे। सामना मुखपत्र नेमकं कोणाचं राष्ट्रवादी की शिल्लक सेनेचं अशी टीका आमदार नितेश राणेंनी केली आहे। सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून अनेक रुग्णांना विविध कारणे देऊन खासगी रुग्णालयात पाठवलं जात आहे। 2-2 दिवस रुग्णांवरती उपचार केले जात नाहीत, डॉक्टर उपलब्ध नसतात अशी तक्रारी नागरिकांकडून येत असल्याने आमदार वैभव नाईक यांनी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्यासोबत बैठक घेत संबंधित तक्रारीची विचारणा केली। 23 जूननंतर पावसानं जोरदार कमबॅक केले, त्यामुळे गरमीनं हैराण झालेले सारे सुकावून गेले। गेल्या 2 दिवसांपासून पाऊस जोरदार बरसतोय, त्यामुळे पाण्याचे स्रोत भरू लागले आहेत। युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या गाडीला बाईकने धडक दिली आहे। शिवसेना भवनासमोर ही घटना घडल्याची माहिती मिळते। मुंबईत पुढील 4 ते 5 दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे। ऑक्टोबर-नोव्हेंबरमध्ये भारतात होणाऱ्या एकदिवसीय विश्वचषक 2023चं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे। भारतात एकूण 10 ठिकाणी 48 सामने खेळवले जातील। या 10 ठिकाणांपैकी पंजाबला यावेळी एकही सामन्याचं यजमानपद मिळालं नाही। अशा परिस्थितीत पंजाबचे क्रीडा मंत्री गुरमीत सिंह मितहेर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। सांगलीत 1.25 लाखाची लाच घेणाऱ्या महापालिकेच्या अग्निशमन अधिकाऱ्याच्या घरधडकीमध्ये लाचलुचपत विभागाच्या पथकाला 7 लाखांची रोकड आढळून आली आहे। तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव हे 2 दिवसांच्या पंढरपूर दौऱ्यावरती होते। याच दौऱ्यात त्यांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलं। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते भागीरथ भालके यांनी
बीआरएस पक्षात प्रवेश घेतला यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी निशाणा साधला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा